हा साईबाबूजी कंपनीचा सोलर होता आहे आणि काही दिवसापासून टेक्निकल कारणामुळे या सोलर बंद होता. सोलरची मोटर चालू होत नव्हते. आज सोलरची मोटर योग्यरित्या चालू करून दिलेली आहे. आपण शेतकऱ्याचं नाव विचारून घेऊ. सांगा मामा नाव तुमचं. भगवान तुकाराम गायकवाड होती. तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. सोलर चालू झाला चालू व्यवस्थित? झालं. पाणी मारून राहिला ना? हो. बर, करा चालू मोटर. चला तिकडं पाईप धरा.